नमस्कार. व्ही.एस. टेक ट्रेंडी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज ITI ॲडमिशन 2025 औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील प्रवेश प्रक्रिया 2025 ही जी प्रवेश प्रक्रियाची जाहिरात ह्या जे प्रवेश प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे, त्याची संपूर्ण माहिती आता आपण बघणार आहोत. चला पाहूया. तर कोर्सचे नाव आहे ITI प्रवेश 2025. शैक्षणिक पात्रता आहे 10वी उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण. म्हणजे 10वी उत्तीर्ण असलेला सुद्धा चालू शकतो किंवा अनुत्तीर्ण असेल तोही चालू शकणार आहे. वयाची अट आहे किमान 14 वर्षे, म्हणजे 14 वर्षापासून पुढचे. तर यासाठी फी असणार आहे खुला प्रवर्ग यांसाठी 150 रुपये आणि मागासवर्गीय यांच्यासाठी 100 रुपये असणार आहे. राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील शिल्प कारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत म्हणजेच क्राफ्ट्समॅन ट्रेनिंग स्कीम ऑगस्ट 2025 सत्रातील प्रवेश हे केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया पद्धतीने करण्यात येत असून प्रवेशाची सविस्तर माहिती पुस्तिका, प्रवेश पद्धती, नियमावली व प्रमाणित कार्यपद्धती दिनांक 15 मे 2025 पासून प्रवेश संकेतस्थळावर डाउनलोड सेक्शनमध्ये PDF स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येत आहे, असं यांनी इथे सांगितलेलं आहे. त्याची अर्ज करण्याची पद्धत काय आहे ते आपण बघूया. तर पहिला आहे राज्यातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था प्रवेश प्रक्रियेत सहभागी असून सर्व संस्था हे प्रवेश अर्ज स्वीकृती केंद्र असतील. अर्ज स्वीकृती केंद्रात उमेदवार ऑनलाईन प्रवेश अर्ज भरणे, पडताळणी, स्वीकृती आणि निश्चित करू शकतील. दुसरा आहे उमेदवारांनी व पालकांनी माहिती पुस्तिकेत देण्यात आलेली माहिती, प्रवेश पद्धती व नियमांचा अभ्यास करूनच ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करावा. तसंच तिसरा आहे अर्ज कोणत्याही ऑनलाईन माध्यमातून भरता येईल. सर्व औद्योगिक प्रवेश संस्थांमध्ये प्रवेश अर्ज व विकल्प भरण्याची सुविधा उपलब्ध आहे. तर चौथा आहे प्रवेश अर्जात म्हणजे प्रायमरी मोबाईल नंबर, प्राथमिक मोबाईल नंबर नोंदविणे अनिवार्य आहे. एका मोबाईल क्रमांकावर केवळ एकच प्रवेश अर्ज नोंदविता येईल. संपूर्ण प्रवेश प्रक्रियेबाबत उमेदवारांना वेळोवेळी SMS द्वारे माहिती व OTP कळवण्यात येईल. सबब उमेदवारांनी आपला अद्ययावत मोबाईल क्रमांक ऑनलाईन प्रवेश अर्जात म्हणून नोंदवणे आवश्यक आहे. तसेच सदर मोबाईल क्रमांक प्रवेश प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बदलता येणार नाही. तर पाचवा आहे ऑनलाईन अर्जात प्राथमिक माहिती भरल्यानंतर उमेदवारांचे प्रवेश खाते म्हणजेच ॲडमिशन अकाउंट, त्यांचा नोंदणी क्रमांक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर हाच युजर म्हणून तयार होईल. सहावा आहे उमेदवाराने त्याच्या प्रवेश खात्यात प्रवेश म्हणजे लॉग इन करून ॲडमिशन ॲक्टिव्हिटीज या मथळ्याखाली ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करून संपूर्ण प्रवेश अर्ज भरावा. प्रवेश अर्जात सादर केलेली सर्व माहिती योग्य असल्याचे पुनश्च तपासून घ्यावे व प्रवेश अर्ज शुल्क ऑनलाईन पेमेंट गेटवेच्या माध्यमातून जमा करावे. सातवा आहे प्रवेश अर्ज शुल्क भरल्यावर व प्रवेश अर्ज निश्चित करण्यापूर्वी उमेदवारास प्रवेश अर्जातील माहितीत बदल करता येईल. आठवा आहे प्रवेश अर्ज आणि शुल्क ते आपण बघूया. तर राखीव प्रवर्ग म्हणजे रिझर्व कॅटेगरी यांच्यासाठी रुपये 100 असणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याबाहेरील उमेदवार म्हणजे आउटसाइड महाराष्ट्र स्टेट यांच्यासाठी रुपये 300 असणार आहे. त्यानंतर अराखीव प्रवर्ग म्हणजे अनरिझर्व कॅटेगरी यांच्यासाठी रुपये 150 असणार आहेत. त्यानंतर अनिवासी भारतीय उमेदवार म्हणजे नॉन रेसिडेंटल इंडियन यांच्यासाठी 500 रुपये असणार आहेत. तर हे झालं अर्ज शुल्क. मग 9 आहे उमेदवारांनी संपूर्ण प्रवेश अर्ज व प्रवेश अर्ज शुल्क भरल्यानंतर तात्पुरत्या प्रवेश अर्जाची छापील प्रत म्हणजे प्रोव्हिजनल ॲप्लिकेशन फॉर्म याची प्रिंट आउट घ्यावी. 10वं सांगितलंय प्रवेश अर्ज निश्चित करणे म्हणजे कन्फर्मेशन. तर प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी उमेदवाराने प्रवेश अर्जातील माहिती किंवा दाव्याच्या पृष्ठार्थ आवश्यक मूळ दस्तऐवज, कागदपत्रे किंवा कागदपत्रांच्या छायांकित प्रतीचा म्हणजे फोटोकॉपी एक संच व तात्पुरत्या प्रवेश अर्जाची छापील प्रत प्रिंट आउट नजीकच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत पडताळणीसाठी सादर करावे असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे. तर प्रवेशासाठी आवश्यक दस्तऐवज किंवा कागदपत्रांची यादी प्रवेश संकेतस्थळावर डाउनलोड या मथळ्याखाली तसेच माहिती पुस्तिकेत म्हणजे प्रपत्र 3 वर उपलब्ध करून देण्यात आली आहे. इथे त्यांनी तसं सांगितलेलं आहे. तर दुसरं काय आहे तर अर्ज स्वीकृती केंद्रामधील अधिकारी हे उमेदवाराने अर्जात नमूद केलेल्या माहितीची उमेदवाराने सादर केलेल्या मूळ दस्तऐवजावरून काळजीपूर्वक तपासणी करतील. म्हणजे आपण जसं भरलेलं आहे त्यानुसार ते आपलं मूळ दस्तऐवज बघून मूळ जे आपले कागदपत्र आहे त्याच्यानुसार ती माहिती तपासतील.
त्यामुळे ती व्यवस्थितच भरली गेली पाहिजे. आवश्यक असल्यास उमेदवारास त्यांनी भरलेली माहिती, सादर केलेले दस्तऐवज किंवा कागदपत्राप्रमाणे दुरुस्त करण्याचे निर्देश दिले जातील आणि जर काही दुरुस्ती करायची असेल तर त्याप्रमाणे आपल्याला सांगण्यात येईल. तपासणीनंतर अर्जाचे निश्चितीकरण करून उमेदवारास अर्ज निश्चितीकरण पावती म्हणजे ॲप्लिकेशन कन्फर्मेशन स्लिप व निश्चित केलेल्या प्रवेश अर्जाची कन्फर्म ॲप्लिकेशन फॉर्म प्रत देतील आणि व्यवस्थित सगळा फॉर्म जर भरलेला असेल तर मग आपल्याला कन्फर्मेशन फॉर्म मिळू शकतो. तर पुढचा आहे अर्ज स्वीकृती केंद्रामधील अधिकारी अर्ज पडताळणी व प्रवेश अर्ज निश्चित केल्यावर उमेदवारास सर्व मूळ दस्तऐवज किंवा कागदपत्रे परत करतील. म्हणजे आपली अर्ज पडताळणी झाली की मग आपले जे कागदपत्र आहे ते आपल्याला ते लोक परत करणार. पुढचं आहे उमेदवारास प्रवेश अर्ज निश्चित करण्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेस कोणतेही शुल्क देय नाही. म्हणजे कोणतेही शुल्क आपल्याला त्यांना द्यावं लागणार नाही अर्ज निश्चित करण्यासाठी. पुढे आहे प्रवेश अर्ज निश्चित केल्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण संस्था मूळ दस्तऐवज किंवा कागदपत्रे परत करीत नसल्यास अथवा प्रवेश निश्चित करण्यासाठी शुल्क आकारत असल्यास उमेदवाराने त्वरित मदत कक्षात संपर्क साधावा. जर आपल्याला आपले कागदपत्र परत मिळत नसतील किंवा मग ते त्यासाठी जर पैसे म्हणजे शुल्क आकारत असतील तर उमेदवाराने त्वरित मदत कक्षात संपर्क साधावा असंही त्यांनी इथे सांगितलेलं आहे. पुढचा आहे निश्चित केलेल्या प्रवेश अर्जाचा सर्व प्रवेश फेऱ्यांकरिता विचार करण्यात येईल. म्हणजे त्यांनी जे कन्फर्म केलेले जे अर्ज आहेत त्यांचाच प्रवेश फेऱ्यांकरिता विचार करण्यात येईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. निश्चित न केलेले अर्ज प्राप्त झाले नाहीत असे समजण्यात येईल. तर पुढचा आहे प्रवेश अर्ज निश्चित केल्यावर उमेदवारास प्रवेश अर्जातील माहितीत बदल करता येणार नाही. एकदा निश्चित झाला ना की मग त्यामध्ये आपल्याला अर्जामध्ये कोणत्याही माहितीत बदल करता येणार नाही असं त्यांनी ते स्पष्ट सांगितलेले आहे. तथापि उमेदवारास प्रवेश अर्जात सादर केलेल्या काही निवडक माहितीत कोणत्याही प्रकारे बदल करावायचा असल्यास त्यासाठी प्राथमिक गुणवत्ता फेरीनंतर हरकती नोंदवणे. या फेरीत आपल्या प्रवेश खात्यात प्रवेश लॉग इन करून तसा बदल करता येईल. आणि समजा बदल करायचाच असेल तर जी प्राथमिक गुणवत्ता फेरी होईल ना त्यानंतर हरकती नोंदवणे ही जी फेरी आहे मग या फेरीमध्ये आपण प्रवेश घेतला ना की मग तेव्हा लॉग इन करून तेव्हा बदल करता येईल असं त्यांनी सांगितलं आहे. त्यानंतर प्रवेश अर्जात कोणत्याही बदल करता येणार नाही. पुढचा आहे प्रवेश अर्ज निश्चित केल्यावर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करण्यासाठी प्रवेश संकेतस्थळावर नोंदणी क्रमांक म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्ड द्वारे प्रवेश लॉग इन करून सबमिट किंवा चेंज ऑप्शन किंवा प्रेफरन्स द्वारे सादर करावे. पुढचा आहे पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्यपूर्ण भरल्यानंतर ऑप्शन फॉर्मची छापील प्रत प्रिंटआउट घ्यावी. पुढचा आहे उमेदवाराने एकच अर्ज भरावा. एकापेक्षा जास्त अर्ज भरल्यास त्या उमेदवारांचे सर्व अर्ज रद्द होतील. अशा उमेदवारांची निवड झाल्यास वा चुकीने प्रवेश देण्यात आला असल्यास त्याचा प्रवेश रद्द करण्यात येईल व उमेदवार संपूर्ण प्रवेश प्रक्रियेतून बाद होईल. त्यामुळे एकापेक्षा जास्त अर्ज करू नयेत. पुढचा आहे अनिवासी भारतीय व इतर राज्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारांनी देखील दिनांक 15 मे 2025 पासूनच ऑनलाईन प्रवेश अर्ज व चौथ्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे आवश्यक आहे. पुढचा आहे प्रत्येक प्रवेश फेरीत निवड झालेल्या उमेदवारांना निवडपत्र म्हणजेच अलॉटमेंट लेटर ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येईल. यासाठी उमेदवारांनी आपल्या अकाउंटला लॉग इन करून निवडपत्राची प्रिंट घेऊन निवड झालेल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत प्रवेशासाठी दिलेल्या वेळापत्रकानुसार उपस्थित राहावे. उमेदवारांना निवडपत्राची म्हणजेच अलॉटमेंट लेटर त्याची प्रिंटआउट ज्या संस्थेत त्याची निवड झाली आहे त्या संस्थेत देखील घेता येईल. जिथे त्यांची निवड झाली ना तिथे सुद्धा तुम्हाला ही प्रत म्हणजे प्रिंट मिळू शकणार आहे अलॉटमेंट लेटरची. त्यानंतर पुढचा आहे उमेदवाराने त्यास बहाल केलेल्या जागेवर प्रवेश निश्चित करताना प्रवेश अर्जातील दाव्यांच्या पृष्ठार्थ आवश्यक दस्तऐवज किंवा कागदपत्रे संबंधित संस्थेत तपासणीसाठी सादर करावे. तिथे सुद्धा आपल्याला म्हणजे जिथे प्रवेश निश्चित झालाय तिथे सुद्धा आपल्याला आपले कागदपत्र वगैरे सादर करणे आवश्यक आहेत. प्रवेशासाठी आवश्यक दस्तऐवज किंवा कागदपत्रांची यादी प्रवेश संकेतस्थळावर तसे माहिती पुस्तिकेत प्रपत्र 3 वर उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रवेश निश्चितीच्या वेळी आवश्यक दस्तऐवज किंवा कागदपत्रे सादर करू न शकल्यास वा माहितीत तफावत आढळल्यास उमेदवारांना बहाल करण्यात आलेली जागा रद्द करण्यात येईल व उमेदवाराला पुढील प्रवेश फेऱ्यातून बाद करण्यात येईल. ऑनलाईन प्रवेश अर्ज करणे म्हणजे याची तारीख दिलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने प्रवेश अर्ज भरणे, अर्जात दुरुस्ती किंवा एडिट करणे, प्रवेश अर्ज शुल्क जमा करणे याची तारीख आहे 15 मे 2025 पासून सुरुवात होणार आहे. आणि प्रवेश अर्ज निश्चित करणे म्हणजे अर्ज स्वीकृती
केंद्रात म्हणजेच राज्यातील शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था ह्याच्यामध्ये मूळ कागदपत्रांच्या तपासणीनंतर प्रवेश अर्ज निश्चित करणे म्हणजे कन्फर्मेशन असेल, तेही 15 मे 2025 तारीख दिलेली आहे त्यांनी. म्हणजे तेव्हापासून हे सगळं सुरू होणार आहे. पुढचं आहे पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करणे. तर प्रवेश शुल्क भरल्यानंतर पहिल्या प्रवेश फेरीसाठी व्यवसाय व संस्थानिहाय विकल्प व प्राधान्य सादर करण्यासाठी प्रवेश संकेतस्थळावर नोंदणी क्रमांक म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्ड द्वारे प्रवेश लॉग इन करून सादर करणे, याचीही तारीख आहे 26 मे 2025. तर म्हणजे या तारखा दिल्या आहेत, आपल्याला प्रारंभ दिनांक दिलेला आहे म्हणजे कुठपासून हे सुरुवात होणार आहे या तारखा आपल्याला इथे दिलेल्या आहेत. आणि महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शालांत परीक्षा मंडळ यांच्याद्वारे इयत्ता 10वीची गुणपत्रिका संबंधित शाळांमार्फत वितरित करण्यात आल्यावर प्रवेशाचे सविस्तर वेळापत्रक प्रवेश संकेतस्थळावर घोषित करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं आहे. म्हणजे जेव्हा 10वीची गुणपत्रिका जेव्हा शाळा वितरित करेल तेव्हा मग त्यावेळेला सविस्तर वेळापत्रक यांचं जे वेळापत्रक आहे ते संकेतस्थळावर घोषित वेबसाईटवर त्यांच्या येईल असं त्यांनी सांगितलं आहे. तर आता पुढील महत्त्वाच्या सूचना काय आहेत ते पण बघूया. तर पहिला आहे उमेदवारांनी त्याच्या प्रवेश खात्याच्या म्हणजे ॲडमिशन अकाउंटचा पासवर्ड कोणासही देऊ नये व त्यासंबंधी संपूर्ण गोपनीयता पाळावी. पासवर्ड विसरल्यास तो रिसेट करण्याची सुविधा संकेतस्थळावर उपलब्ध आहे असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे. आता पुढचं आहे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप म्हणजे PPP अंतर्गत राज्यात असलेल्या 250 औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील सर्व अभ्यासक्रमातील 20% जागा या माहिती पुस्तिकेत दिलेले विशेष प्रशिक्षण शुल्क आकारून गुणवत्तेनुसार भरण्यात येईल. त्या जागेसाठी इच्छुकांना ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत स्वतंत्र विकल्प म्हणजे ऑप्शन देण्याची मुभा राहणार आहे. उदाहरणार्थ फिटर, IMC, वेल्डर, IMC एक्सेट्रा. तर उमेदवारांनी अशा जागांसाठी विकल्प सादर करण्यापूर्वी माहिती पुस्तिकेत प्रशिक्षण शुल्काबाबत म्हणजे मुद्दा क्रमांक 15.1 यामध्ये ती माहिती वाचावी असं त्यांनी इथे म्हटलेलं आहे. आपण इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती पुस्तिकेची लिंक दिलेली आहे, तर ती तुम्ही डाउनलोड करून तुम्ही व्यवस्थित ती वाचून हा अर्ज वगैरे भरू शकता. तर पुढे आहे शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप PPP योजनेअंतर्गत प्रवेशासाठी उपलब्ध जागा म्हणजे IMC सीट्स व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने प्रवेश देण्यात येणाऱ्या जागांवर प्रवेशित प्रशिक्षणार्थ्यांना त्यांच्या प्रवर्गानुसार 80 ते 100% व्यवसाय प्रशिक्षण प्रतिपूर्ती माहिती पुस्तिकेत व प्रवेश संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर आता पुढचं आहे राज्यातील सर्व शासकीय व खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थातील सर्व प्रकारच्या जागांसाठी प्रवेश हे केंद्रीय ऑनलाईन पद्धतीने होत असून केंद्रीय पद्धतीत उपलब्ध जागा व संस्था स्तरावरील जागांसाठी ऑनलाईन अर्ज करणे आवश्यक राहील. कोणत्याही परिस्थितीत प्रवेश प्रणाली व्यतिरिक्त प्रवेश घेणाऱ्या उमेदवाराचे प्रवेश ग्राह्य धरले जाणार नाही याची सर्व उमेदवार, पालक व औद्योगिक प्रशिक्षण संस्थांनी नोंद घ्यावी. म्हणजे ऑनलाईन अर्ज सादर करायचे त्यासाठी, म्हणजे ऑफलाईन चालणार नाही. पुढचं आहे केंद्रीय व ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सहभागी खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था व त्यातील व्यवसाय अभ्यासक्रमांच्या तुकड्या या कायम विना अनुदानित तत्वावर शासन मान्यता प्राप्त व राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण परिषद म्हणजे NCVT यांच्याशी संलग्न आहेत. या व्यवसाय अभ्यासक्रमांच्या तुकड्यांमधील प्रवेशित व प्रशिक्षण घेणाऱ्या उमेदवारांची परीक्षा अखिल भारतीय व्यवसाय प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे AITT ही शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधील उमेदवारांप्रमाणेच घेण्यात येऊन उत्तीर्ण उमेदवारांना राष्ट्रीय व्यवसाय प्रमाणपत्र म्हणजे NTC बहाल करण्यात येते. उमेदवारांनी खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये संस्था स्तरावरील जागांसाठी प्रवेश घेण्याअगोदरच ते ज्या व्यवसाय अभ्यासक्रमाच्या तुकडीत प्रवेश घेत आहे ती व्यवसाय अभ्यासक्रमाची तुकडी NCVTशी संलग्न आहे का ते NCVT MIS पोर्टल म्हणजे www.ncvtmis.gov.in वर ITI सर्च या मथळ्याखाली तपासावे. असंलग्न व्यवसाय अभ्यासक्रमाच्या तुकडीत प्रवेश घेतलेल्या उमेदवारांची परीक्षा संचालनालयामार्फत घेण्यात येणार नाही. पुढचं आहे राज्यातील सर्व शासकीय व मान्यता प्राप्त खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था व या संस्थेतील संलग्न व्यवसाय अभ्यासक्रमांच्या तुकड्यांची यादी ॲडमिशन
www.dvet.gov.in किंवा www.dvet.gov.in तसेच www.ncvtmis.gov.in या संकेतस्थळावर देखील उपलब्ध आहेत. तरी प्रवेशोत्सुक सर्व उमेदवारांनी सदर संकेतस्थळावर एक वेळ अवश्य भेट द्यावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. आठवी एक महत्त्वाची सूचना त्यांनी सांगितली आहे. वरील प्रवेश वेळापत्रक सूचक दर्शक असून त्यात बदल संभवतो. अद्ययावत प्रवेश वेळापत्रक प्रवेश संकेतस्थळावर व सर्व औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच नोंदणीकृत उमेदवारांना SMS द्वारे वेळोवेळी कळवण्यात येईल. सर्व प्रवेश प्रक्रियेदरम्यान उमेदवारांनी वेळोवेळी प्रवेश संकेतस्थळास भेट देणे हे हिताचे ठरेल. तर आपण माहिती पुस्तिकेची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ती डाउनलोड करा आणि व्यवस्थित वाचून मग त्यानुसार अर्ज वगैरे तुम्ही भरू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.